व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि आज मी चाललो आहे राईडला. नजारा बघा यार, काय भारी आहे नजारा, सगळं खूपच भारी दिसायला, कडक दिसायला एकदम. आणि आज त्याच साईडनं चाललो आहे थोडंसं, त्याच्यामुळे अजून आनंद आहे, मस्त सीन्स मिळणार आहेत. त्याच्यानंतर आपली गाडी मी पूर्ण पॅक करून ठेवली आहे, आता फक्त निघायचा उशीर आहे. तर भेटूया बाईकवरती. चुकून मी आत्ता चाललो रोहन सरांकडे, कारण मी आणि रोहन सर आता जाणार आहेत. म्हणजे इथून पुढची राईड ही आम्ही दोघंच करणार आहेत. थोड्या काही वस्तू होत्या त्या रोहन सरांच्या टॉप बॉक्समध्ये टाकतोय, कारण त्या इमर्जन्सीला वर काढता येतील लगेच म्हणून. आणि दुसरं म्हणजे आता सामान सगळं पॅकिंग करायला लागलोय. लखन शेट अजूनही झोपेत दिसायला लागला तुम्ही. थोडी आपण तर फुल चार्ज आहे. विषयच नाही. अरे मी सकाळी 4:30 वाजता आंघोळ झाली माझी, माहिती का तुला? 4:30 वाजता आंघोळ. सकाळी 4:30 वाजता आंघोळ करून तर आता सामान लावत चालू आहे काम. हॅपी जर्नी. थँक्स भावा. आठवलं तुला दिघ्या हॅपी जर्नी दिघ्या. माझी यारी नको इथं नको. तर फायनली वो घडी आ गई है. आता आम्ही निघालो आहेत. म्हणजे खूप वेट करावं लागलं ॲक्च्युली. मी सकाळी 4 वाजता उठून 4:30 वाजता माझी आंघोळ झाली आहे, मी आवरून बसलो आहे. आज फक्त रोहन सरांना थोडं उशीर झाला सगळं आवरायला करायला, बट ठीक आहे. आत्ता वाजलेत 9 आणि थोडा घरून फोन आला आहे, तर लेट मी स्पीक. हॅलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर पूर्ण सायलेन्सर वगैरे चेंज करून घेतलं मी गाडीचं. आणि सायलेन्सर चेंज केल्यानंतर सगळ्यात पहिला फरक मला असा वाटला, गाडीचा पिकअप खूप वाढला आहे, गाडीचा थ्रॉटल रिस्पॉन्स वाढला आहे. म्हणजे नॉर्मली जेव्हा एखादा माणूस गाडी चालवतो ना, तेव्हा त्याची फिलिंग वेगळी असते. पण आता मी राईडला चाललो आहे आणि राईडला जाताना माझी अजूनच काहीतरी और फिलिंग आहे. कारण एका मोठ्या इन्सिडेंट नंतर मी आज पहिल्यांदा राईडला चाललो आहे आणि गोप्रो घेतल्यानंतरची ही पहिली लॉंग राईड राहणार आहे माझी. त्याच्यामुळे तर मी अजूनच एक्सायटेड आहे ॲक्च्युली. हा व्लॉग एकदम खास होणार आहे, कारण पहिल्या व्हिडिओला मला बऱ्याच जणांचे म्हणजे चांगले हे आले, रिव्ह्यूज आले, लोकांना आवडला पहिला व्लॉग. ही खूप महत्त्वाची गोष्ट होती. म्हणजे ऑब्व्हियसली पहिला व्लॉग होता, थोड्या काही त्रुटी राहत असतात, पण ठीक आहे, हळूहळू सुधरतात ते. और गलतियां नहीं करोगे तो सुधरोगे कैसे भाई. गाडीची तरी फिलिंग झाली, पण आमची राहिली होती ती आता आम्ही करतोय. इथं नाश्ता केलाय, नाश्ता करून आम्ही आता वापस निघालो आहेत आमच्या डेस्टिनेशनकडे. ह्या अख्ख्या एका सीननं दिल जितली आहे. रिव्हर क्रॉसिंग झाली, रिव्हर क्रॉसिंग. हा, लडाखला आलो आपण. मला लिटरली लडाखचा फील आला, माहिती का आता. परफेक्ट ऑफ रोडिंगचा एक्सपिरियन्स घेत आहेत साहेब.
खूप वेळानंतर असा मक्खन रोड चालू झाला आहे. मध्ये मध्ये थोडासा खराबच होता, जामखेडमध्ये रस्ता बराच खराब होता. छान वाटायला लागलं एकदम, म्हणजे आम्ही राईड सध्या एन्जॉय करतोय, म्हणजे फील घेतोय पूर्ण त्या राईडचा. आता आम्ही खूप वेळानंतर म्हणजे जवळजवळ 140 किलोमीटर नंतर आत्ता थांबलेत आम्ही दोघंही. थोडंसं पाणी वगैरे पिलंय आणि आता काय करायला सुरुवात, काय खायलास? चिक्की कशी आहे? हायड्रेटेड राहिलेला आणि चिक्की खाल्ली कधी पण चांगला. पण सांगते एक खेपला खाते निकाल जान दे. तर अजून 225 किलोमीटर आहे नाशिक इथून. जवळजवळ 6-7 वाजता आम्ही पोचू. हाँ, आता चाय ब्रेक के लिए जाएंगे, लेकिन पहले ठेपला खाएंगे. एका छोट्याशा ब्रेक नंतर आम्ही निघालोय आणि समोर आता हा छान असा सुंदर रस्ता दिसतोय. तर असं एका हॉटेलवरती आम्ही थांबलो होतो, चौधरी हायवे हॉटेल. छान दिलं जेवण बाय द वे त्याने. कसं होतं रण्या? एक नंबर कडक. खरंच एक नंबर होतं जेवण. मजा आली, म्हणजे खूप दिवसानंतर ढाब्याचं जेवण आम्ही अनुभवलं. आता आमचं रिफ्युलिंग झालंय. अजून इथून नाशिक 131 किलोमीटर आहे, म्हणजे नाही म्हटलं तरी 3 तास तरी लागतील पोचायला. नाशिक आता इथून 50 किलोमीटर आहे. आम्ही चहा घेतला आताच. भरपूर धूळ खाऊन आता आम्ही दोघं पराठा खायला लागलो. पराठा खायला कसं वाटतं? एवडी 2 किलो नाही, असं 25 किलो धूळ निघल माझ्या तर बॉडीवर सगळ्या. खाएंगे पराठा खाएंगे, लस्सी भी पियेंगे भाई, लस्सी भी पियेंगे. लस्सी क्यों नहीं पियेंगे? तर आता जस्ट नाशिकला पोहोचलोय. तब्बल 500 किलोमीटर रन 500 करून किलोमीटरची राईड झालेली आहे आज आणि फुल मजा आली. पण मध्ये मध्ये जो रस्ता खराब होता त्याच्यामुळं पूर्ण वाट लागली यार पाठीची. उसकी नाही रे, उसके ऊपर पाठीची पण आणि दोन्हीची समजून घ्या तुम्ही आता. पण मजा आली यार, पण मजा आली. काय सीन होते. पुन्हा रात्री गेले, 2 आयफोन आणले. रात्री भाऊ मी तुळजापूरला जाऊन आणलेत. रात्री एक वेळेस जाऊन एक आणला, परत जाऊन तर गप्पा चालूच राहणार आहेत. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. उद्या सकाळी हरिहर फोर्टला जाणार आहे. हे गणलं आता बरं का. तर उद्या सकाळी आम्ही हरिहरगडला जाणार आहेत. तर उद्याचा ब्लॉग बघा उद्याच. बाय, गुड नाईट.